आणि कसन समाचार गो? समाचार कसने ना गो मारैती. तू आळंबे ಬಗ್ಗೆ उलयता असील नवे ऐकत राबिली. मस्त प्राऊड ग सैल गो फुडले सनपणेचे. होई ग, हे पावसाळी म्हणताना मस्त उडगासेत गो. हा केलव मात्र ते मिळता, केलव पुरा उडगास कोण घेऊ का तिथलेंची. आमगेल रे कन मारैती कमेंट सांगतो कितले कैटम नाव सांगला गो. पत्राडो, अळवती, अळवापन्ना गोज्जू, कीर्लू, किर्ला फोडी, यो यो एक दोन आयटम गो. माका ऐकतानी गो वचिताना तोंडा उद्दा येईल गो मारैती. हो हुई नवे, आम्ही पावसाळींत बरी अळंबेचे उलयतासती. कीर्लवरे मेळत नाही गो. आता आमगेल गायना मंगळूर स्टोर दुकून हाडतो गो. पुरा सिंधीलेला असता जाल्यार आम्ही सान असताना ते कीर्ल घरा हाडल्यारी ते एक भारी खुशी. ते किर्लाचे साल आनी कांदिवचे आम्ही चढवाना. मागीर मिगेल मम्मा म्हणा ते तलवाचे दुधीचे हे मोव असते पळय ते पोटी कोच्चन दवरचे. आणि हे गो किर्ला नीली सुक्के कितले रुची नाही गो. सपोर कोण बिक्काण सिंधून किर्ला नीली घान सुक्की केल्ल्यारी ताजी मुकारी. हे कसने गोबी मंचुरी, पाणीपुरी, मसालपुरी कसने नाही गो. छे किर्ला नीली पुरा आता उडगास कोण घेऊ का गो. हा होई ग, किर्ला नीली सुक्की म्हणताना म्हाका तायकिले उडगास येईल गो. बिक्कांडांनी तायकिल घालनो सुक्के, तायकिले डांगर, मागीर अंकरी पुरा घालनो, अंकरे तंबळी, अंकरे चटणी, यो यो एक दोनी गो. हा मिगेल अम्मा तायकिले पन्ना मुद्दे करतसील गो. किर्लाचे सन्ना पड गो कितले रुची नवे. होई गो, त्यातनं पुरा आमका दुर्बल पण नव्हे सान असताना. कसं एक अप्रूपाय छडला रे भारी खुशी दत्तसिले. खाऊच्या मात्र येदे मेलचे खुशी मात्र भारी दत्तसिले. आता दायदल तिथले खाऊचे असले रे येदे खुशी बरे मेळना गो. एक खाल्लरी शुगर बी वेता आणि खाल्लरी बीपी धावंडायता. अशी धावन भिवून खाऊची गो. होई गो मारैती, हे जिब्बे कसने कळतवे. पावसाळी वैशाख शिंया म्हणताना मन पुरा खाण जेवणाचे उडगास करता. तांतूय आमगेल आमची गल्ल्यांक सांगकावे कितले नमने खाण जेवण दापसती. सनपणेर खाल्लेल पोटी उडगास करता. जीभ दावका म्हणा अशी करता. बीपी शुगर आमको टू कंट्रोल करता. हा तू सांगताना घंटे सुके उडगास येईल. आमगे सर एक जोर करतो गो. घंटे सुके निचड खाऊ नका ती. टक्का चिंचांब मिरसांग मीठ प्रसम घालता ती म्हणून दलारी हावे निपोन एक चोर खाऊच गो. भिवून कितले एक दोन गांठ घेऊचे आणि ते पळपळून जेवण लास्टक ते घंटी सुकी खाऊच गो. म्हळ्यार मस्त खाल्लेल वारी जाता म्हणून ही आमका सनपणेरी आणि वारी जाऊन कोरचेसिले. त्यातनं दुर्बल पण नाही गो. तशी जाऊन थोडे खाऊचे सिले. त्यामुळे रुचीर खाऊचक मस्त वेळ खाऊचे एक नमने फिलिंग घेऊचक चुरचूर खाऊचे सिले. आता हे मारी बीपी शुगर भिवून चुरचूर खाऊ का गो. पहिले पण थांबलेले सुरेखान केलेल गो घंटी सुके बिक्कांड मागीर कीर्ल पुरा घालून गो. कीर्ल म्हणा पोरूचे मिठा घालेला आसिले. म्हाका तेची सनपणे उडगास येईल गो. होई गो मारैती, म्हाका घरा बसील तेन्ना एक उडगास येत गो. हंग घेऊन हंगेला तर संकाप्र म्हणताना ಮತ್ತೆ वचना गो. आणि आता तू सांगला रे बीपी शुगर गंटी दुखी वायगुळी प्रमाण तिथले की आम्ही खाऊची ना. उडगासक या ना ते करता असल्या रे खाता असल्यार ना उडगास येऊचे. होई गो, त्यातनं पळे खाऊच्या नासिले आरोग्याला कसिले. आता कसं दायकी ते खावी येत केलावे कंतो वर्षात 360 दिवस मिळता. जाल्यार आमका खाऊचा योग ना गो. एक पण मग बेजार दिशे. वई गो, ते कसं कन्नडांत म्हणतात पळे हल्लिದ್ದವನಿಗೆ ಕಡ್ಲೆ ಇಲ್ಲ ಕಡ್ಲೆ ಇದ್ದವನಿಗೆ ಹಲ್ಲಿಲ್ಲ म्हणून तशी. आता पळे कसं दायकी ते खावी येत. तू सांगील म्हणके वर्षात 365 दिवस मेळत केलावे एक आयटम जाल्यार आमका खाऊच्याक भीं करता. वई गो, थोडे वेळा जिबे रुचे खाऊन कडे 2-4 दिवस वळवळाचे घरच्याला सवून घेऊचे. कोणा दवका गो. आणि आमगेल घरची प्रसवतात म्हण नाही
मारे ती खाय नाही दिलं रे हॉडना उडगास कोण घेतलं रे BP शुगर काय वाढना त्या होई गो उडगास कोण घेत मी ती आमगेल खुशी चढता आम्ही सान असतान गो त्यातनं भारी कष्ट नव्हे मी गेला अम्माक प्रीती म्हणू गावादकून हे गुडगुड आंबानी पेटच असेल गो त्यातनं पण आतावरी काही मॉल नासील नव्हे कोण येऊच असले रे त्या टायमार आळा मेळ्यार पेटच गो मी गेला अम्मा प्रीती म्हण ती गेला अम्माना मी गेला मेकली खत्वे पुरा करतसिले कोण आमक सकर्जन चढवांक वाणू मी गेला अन्ना वाणू मागे तीक वरची कसन सांग कायलीला गिल मसल मात्र त्यांचे खाऊन खुशी बघतसिले आता प्रौढ गास कोण घेताना भारी विचित्र म्हण दिसता मी प्रीती कशी प्रवंट नत नव्हे ती गेला उसन तिक म्हण पेटचे तीन आमक खवनू तीन खुशी बघचे होय गो आमगे ते मरळ बापन्नाचे पोडी करचेसिल गो त्या फोडी तळची म्हणरी आमक घरा भारी संभ्रमू ते तळटन परंबळेत पळे ते परंबळ हुंकून वची पाठ भरतसिल म्हणी येत कितले संभ्रम गो मेळची कितले सांग एक एक संसान कुडको फोडी घर बोन जन असताना कोणा म्हूण दिवचे दत्ता सगळ्यांनी वांटून खावका नव्हे चोर मेळचे जाल्यार तेंचे एक नमने अमृतशी दिसतसिल गो आता पळे मरवळवा पान मरळवा पान म्हणजे काही जीभ घेऊन तशी जाल्ला आमगेल परिस्थिती आता आमगेले गाय ना मंगळस्टर दकून हाडत म्हणत गो हावे नाक म्हणचे ती पान हाण घालता हे पुरा नरबनी काणू चॉकोन दियेती कडे मसला हळद घाला ती म्हणता पूरा करच गो ती काही पाप अंग बोन काम दत्ता आणि हे पत्राड म्हणारी तंतू हे मराळ वापरण्याचे पत्राड आणि मला भारी काम नाही गो ಒಟ್ಟು ಮಗಿರ್ತಿ ಸಂಗಿಲೆಕ್ಕ ಪಿರ್ಪಿರನ್ ಕರ್ತ ಪಿರ್ಪಿರನ್ ಕೊರೋಂಗಿನ ಖೌಚಿ ಪಶಿ ನುತ ಬಶಿ ಚಾಂಗ್ ಮಂಡಿಶಿಗೋ आणि हे गोसून माये बिक्कांड मीठ गान सिजरल बिक्कांड कितले खाऊचे मागीर वरलेल पूर्ती वट्टाळ गान सुकोचे जोर पावस येताना एक बिक्कांड ते संतणे तोंडा घालून घेतले म्हळ्यारी गुडगु मिंचू पावस येऊन रापचे वरेक ते आमगेल तोंडा दुखून करगन हासिले ताजी मुकारी खंच चॉकलेट नापडे कडेर हे गो पुणसाचे साठ कितले रोचने गो ते प्रखाय नशी खंच काल दल्ले की हानी जीवनान खत्त की ना की मुंदिशे आमगेले गुंडी का बाबा हे पर गोत्तू ना गो होई गो पणसा साठ आंबे साठ चा कितले रोची गोते कसने मन गो हळे मा फुडली कालचले जीवन चंद नाही गो आणि कसने केमिकल नासिले आरोग्य काही चांग जिब्बे काही रुची यो पुरा मेळतसिले आते पळमका केमिकल खाल्लेल फुड उठलरी दुखता बसलरी खुमता म्हणलवरी होई गो एक ऋतुमानात की तमगेले खाण जेवण असतसिले आम्ही पुण्यवंत गो त्या होई गो हळे मा आम्ही फुडले कष्ट कालही पळेले आत्ताच नाजूक कालही पळेत असती आम्ही सान असताना आम्ही गेला अम्मा म्हणतसिली मला रे तिक गेला अम्मान सांगतसिल काय पावसाडीन तो रंदप करू का रंदे काय ना म्हणतली बाईल मनशी नाही खेळती मला पावसाडीन तो कीर्लो आळांब अळवा पान ताई किळो मस्त नमनेच मेळत नवे कसने पण एक सद्दूनो रंदे कोरी येत म्हणून जाल्यार आतां आमका पावसाडीन तोय मेळना वैशाखान तोय मेळना मार्केट आयला रे आमगेल घराक ते तरकारी येता नातल्यार ना अशीच परिस्थिती नवे कसं म्हणतात तुम्ही दयकोन कमेंट सांगतील येते ते तशींची मस्त लाईक शेअर सबस्क्राईब करून आमगेल प्रपंच यूट्यूब चॅनलाक सपोर्ट करचे विसर नका ती आम्ही आणि तुमका अनेक व्हिडिओत मेळटती धन्यवाद।